नमस्कार मित्रांनो, आपलं या AYL अकॅडमी या चॅनलवर आपलं हार्दिक स्वागत। आपण आपल्या या चॅनलवर जे विद्यार्थी स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करत असतील त्यांच्यासाठी वेगवेगळ्या विषयाचे महत्त्वाचे असे प्रश्न आपण घेऊन येत असतो। तुम्ही जर या चॅनलवर जर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा मित्रांनो। तर चला मग आजच्या व्हिडिओमध्ये आपण मानसशास्त्र जे TET परीक्षेसाठी अतिशय महत्त्वाचं आहे त्यातील महत्त्वाचे आपण 25 प्रश्न घेणार आहे। तर चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया। तर आजच्या व्हिडिओचा पहिला प्रश्न आहे, प्रश्न 1, ज्ञानात्मक क्षेत्रीय उत्पत्ती कोणी मांडली? तर ज्ञानात्मक क्षेत्रीय उत्पत्ती कर्ट लेविन यांनी मांडली, कर्ट लेविन यांनी ही उत्पत्ती मांडली। प्रश्न 2, कोणी शास्त्रीयरित्या बालकाचे निरीक्षण करण्याची पद्धती विकसित केली? तर कोणी? JB वॅटसन यांनी ही पद्धती विकसित केली। प्रश्न 3, बहुविध बुद्धिमत्ता सिद्धांत कोणी मांडला? तर बहुविध बुद्धिमत्ता सिद्धांत हा हॉवर्ड गार्डनर यांनी मांडला। प्रश्न 4, अध्ययनामध्ये 4 स्तंभ कोणते? अध्ययनामध्ये ज्ञानप्राप्ती, कृती, सहजीवन आणि अस्तित्व हे अध्ययनाचे 4 स्तंभ आहेत। प्रश्न 5, सामाजिक निरीक्षण ही संकल्पना कोणी मांडली? सामाजिक निरीक्षण ही संकल्पना अल्बर्ट बांदुरा यांनी मांडली। प्रश्न 6, अध्यापन प्रतिमानाची संकल्पना कोणी मांडली? अध्यापन प्रतिमानाची संकल्पना ही डॉक्टर ब्रूस जॉईस यांनी मांडली अध्यापन प्रतिमानाची संकल्पना। प्रश्न 7, 1905 कोणी बुद्धिमापनाची पहिली चाचणी तयार केली? तर आल्फ्रेड बिने यांनी बुद्धिमापनाची पहिली चाचणी 1905 तयार केली। प्रश्न 8, संकेत अध्यापन पद्धती कोणाची? तर संकेत अध्यापन पद्धती टॉलमन यांची संकेत अध्यापन पद्धती। प्रश्न 9, सहचर्यवादी उत्पत्ती कोणी मांडली? तर सहचर्यवादी उत्पत्ती ही थॉर्नडाईक यांनी मांडली सहचर्यवादी उत्पत्ती। प्रश्न 10, वर्तनवादी उत्पत्ती कोणी मांडली? तर वर्तनवादी उत्पत्ती ही वॅटसन यांनी मांडली वर्तनवादी उत्पत्ती। प्रश्न 11, सानिध्य अभिसंधान उत्पत्ती कोणी मांडली? तर बुद्धी यांनी सानिध्य अभिसंधान उत्पत्ती मांडली। प्रश्न 12, निर्बुद्ध मुलांचा बुद्ध्यांक हा 20 पेक्षा कमी असतो। प्रश्न 13, मनोविश्लेषण पद्धती कोणी मांडली? तर मनोविश्लेषण पद्धती सिगमंड फ्राईड यांनी मांडली। प्रश्न 14, सुप्त अध्ययनाची पद्धती कोणी मांडली? तर सुप्त अध्ययन पद्धती ही टॉलमन यांनी मांडली सुप्त अध्ययनाची पद्धती टॉलमन लक्षात ठेवा। प्रश्न 15, मुले मुली परस्परांकडे आकर्षले जातात हे कोणत्या अवस्थेचे वैशिष्ट्य आहेत? तर हे कुमारावस्थाचे वैशिष्ट्य आहेत। प्रश्न 16, समूह घटक सिद्धांताची मांडणी कोणी केली? तर समूह घटक सिद्धांताची मांडणी ही थॉम्सन यांनी केली समूह घटक सिद्धांताची मांडणी। प्रश्न 17, आपल्या मनातील भावना दोष इतरांच्या माथी मारणे म्हणजेच काय? तर याला काय म्हणतो आपण प्रक्षेपण असं म्हणतो। म्हणजेच विद्यार्थी काय करतात, अभ्यास करत नाही आणि मार्क जर कमी पडले तर शिक्षकांनी व्यवस्थित शिकवलं नाही, शिक्षकांनी अभ्यासक्रम पूर्ण केला नाही असं दुसऱ्यावर जे लोडतात त्याला काय म्हणतो आपण, त्या गोष्टीला आपण प्रक्षेपण असं म्हणत असतो। प्रश्न 18, कोणाच्या मते विकास ही सातत्यपूर्ण पण संत गतीने होणारी प्रक्रिया आहे? तर ती कोणती प्रक्रिया आहे? स्किनर यांनी ही मांडलेली सातत्यपूर्ण पण संत गतीने होणारी ही विकासी प्रक्रिया आहे। प्रश्न 19, कोणती ग्रंथी भावनावर नियंत्रण ठेवते? तर वृक्कस्थ ग्रंथी ही भावनावर नियंत्रण ठेवते। प्रश्न 20, शरीरातील कोणता स्राव अधिक स्रावल्याने अस्वस्थता निर्माण होते? तर थायरॉक्सिन हा स्राव जास्त प्रमाणात स्रावल्याने अस्वस्थता निर्माण होते। प्रश्न 21, कोणत्या मानसशास्त्रज्ञाने
श्रेणीबद्ध ज्ञान रचनेला महत्त्व दिले. तर कोणत्या मानसशास्त्रज्ञाने? तर जेराम ब्रुनर या मानसशास्त्रज्ञाने काय केलंय? तर श्रेणीबद्ध ज्ञान रचनेला महत्त्व दिले जेराम ब्रुनर. प्रश्न 22. शोधन पद्धतीचे जनक कोण आहे? तर स्वयंशोधन पद्धतीचे जनक कोण आहे? आर्मस्ट्रॉंग. नाव लक्षात ठेवा, आर्मस्ट्रॉंग हे स्वयंशोधन पद्धतीचे जनक आहेत. प्रश्न 23. सूक्ष्म अध्यापनाचे तंत्र कोणी विकसित केले? तर सूक्ष्म अध्ययनाचे तंत्र हे ॲलन यांनी विकसित केले. प्रश्न 24. भावनिक बुद्धिमत्तेची संकल्पना सर्वप्रथम कोणी मांडली? तर भावनिक बुद्धिमत्तेची संकल्पना ही जॉन मेयर यांनी मांडली. प्रश्न 25. पद्धतशीर वर्तन उत्पत्ती कोणी मांडली? तर पद्धतशीर वर्तन उत्पत्ती ही हल्ल यांनी मांडली. पद्धतशीर वर्तन उत्पत्ती. तर असे हे आजचे महत्त्वाचे मानसशास्त्राचे 25 प्रश्न होते मित्रांनो. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, आणि तुम्ही जर या चॅनलवर जर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. आत्तापर्यंत आपण जवळजवळ मानसशास्त्राचे 300 ते 400 प्रश्न आणि अतिशय महत्त्वाचे प्रश्न आपण ते कव्हर केलेत. याचा तुम्हाला येणाऱ्या TET परीक्षेमध्ये निश्चितच फायदा होईल. आणि तुम्ही एवढं जरी केलं तरी तुम्हाला 20-25 मार्क तुम्हाला पडतील मित्रांनो. तर चला मग व्हिडिओ स्टॉप करूया. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.